परमपूज्य सद्गुरू समर्थ राहुल महाराज आणि अण्णा महाराजांचे परमभक्त श्री सुवर्णाचे आमोणकर साहेब यांचा आज वाढदिवसाचं औचित्य साधून आज आपण जमलेलो आहोत। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुडाळ तालुक्यात पिंगुळी गावी निसर्गरम्य अशा राहुळ नगरीमध्ये उदयास आणली आणि याच ठिकाणी असलेल्या सर्व मंदिरे, भक्तनिवास किंवा अन्य कोणतेही काम असो, अण्णा महाराजांच्या चरणी ही सेवा ते सातत्याने देत असतात। आम्ही या उक्तीप्रमाणे जिथे कमी तिथे आम्ही या उक्तीप्रमाणे आमोणकर परिवार मदतीचा हात बाबांच्या चरणी, बाबांच्या कार्यात सदैव त्यांचा असतो आणि दानशूर वृत्तीने आजही ते आमच्या पाठीशी सदैव सातत्याने असतात। त्यांनाही विनंती राहील, कृपया आपण पुष्पगुच्छ देऊन त्यांनाही सुवर्णाचे आमोणकर साहेब यांना या ठिकाणी शुभेच्छा द्याव्यात। खूप खूप धन्यवाद। आपण या संपूर्ण कार्यक्रमाच्या अनुषंगाने या ठिकाणी उपस्थित राहिलात। एक वेगळा कटाक्ष असायचा आणि त्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी हा सुवर्ण क्षण आपण अनुभवत आहोत। माननीय सुवर्णाचे आमोणकर साहेब भक्त परिवाराच्या वतीनं या ठिकाणी वचनामर केलेला आहे। सोनाली केबल व्हिजन प्रायव्हेट लिमिटेड, पूजा टेलिफिल्म्स कंपनी, सोनाली इंटरनेट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड आणि SM ऍडव्हर्टायझिंग कंपनीच्या माध्यमातून ते सातत्याने कार्यरत आहेत आणि या सर्व कार्यरत त्यांच्या पत्नी सौ स्वाती आमोणकर, त्याचप्रमाणे कन्या सोनाली पूजा यांचा या व्यवसायात अत्यंत